नमस्कार, मी अर्चनाच किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे। आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे खरवसाच्या लाडूची रेसिपी। याला चिकाचा लाडूही म्हणतात किंवा कोळ्या दुधाचा लाडूही म्हणतात। तर हा लाडू अतिशय पौष्टिक आहे आणि ही जी पद्धत मी सांगणार आहे ती अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे। त्याआधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केले नसेल तर लगेच सबस्क्राइब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील। चला तर मग पाहूया खरवसाच्या पौष्टिक अशा लाडूची रेसिपी। खरवसाचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे 1 लिटर खरवस दूध डेअरीमधून आणलेला आहे। गाय येल्यानंतर म्हणजेच गाईला बाळ झाल्यानंतर जे पहिल्या दिवशी गाईचं जे कोवळं दूध निघतं किंवा जो चीक निघतो त्यालाच खरवस असे म्हणतात। तर हा 1 लिटर खरवस मी पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे। खरवस शिजवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅस चालू करून इडलीचा कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे। कुकर गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये 1.5 तांब्या पाणी घालत आहे। तुम्ही खरवस शिजवण्यासाठी प्रेशर कुकर किंवा एखाद्या कढईमध्ये खरवस जरी शिजवला तरी काही हरकत नाही। इथे खरवस शिजवण्यासाठी पातेले कुकरमध्ये ठेवलेले आहे। अशा प्रकारे पातेले हे कुकरच्या मध्यभागी ठेवून मी आता झाकण लावून घेत आहे। इथे आपण पाहू शकता गॅस हा मी हाय फ्लेमवरतीच ठेवलेला आहे। 20 ते 25 मिनिटं खरवस चांगला हाय फ्लेमवरती शिजवून घेतल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि कुकर पूर्ण गार झाल्यानंतर त्याचे झाकण काढून घेतलेले आहे। आपण इथे पाहू शकता खरवस चांगल्या प्रकारे शिजलेला आहे। आता मी हे पातेले बाहेर काढून घेतलेले आहे आणि खरवसाच्या खाली जे थोडेसे पाणी राहिलेले आहे ते मी वाटीमध्ये काढून घेत आहे। इथे तुम्हाला जर शिजलेला खरवस हा थोडा कच्चा वाटत असेल तर तो तुम्ही 10 मिनिटे परत थोडासा शिजवून घेऊ शकता। खरवस पूर्णपणे शिजल्यानंतर जे त्याच्या खाली थोडेसे पाणी राहिलेले असते ते अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे। आपण इथे पाहू शकता मी खरवसाच्या खालचे पूर्ण पाणी काढून घेतलेले आहे आणि आता चाकूने सर्व साईडने खरवस पातेल्यापासून वेगळा करीत आहे। आता तो एका डिशमध्ये काढून घेत आहे। आपण इथे पाहू शकता खूप चांगल्या प्रकारे खरवस हा शिजलेला आहे। आता इथे मी खरवस किसण्यासाठी त्याचे तुकडे करून घेत आहे। तुम्हाला खरवस किसायला जसा सोपा जाईल तसे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत। इथे मी खरवस किसण्यासाठी एक खाली मोठे ताट घेतलेले आहे आणि त्याच्यावरती स्टीलची एक खिसणी घेतलेली आहे आणि आता मी त्यावरती खरवस किसत आहे। आपण इथे पाहू शकता खूप चांगल्या प्रकारे खरवस हा शिजलेला आहे, त्यामुळे तो चांगला खिसला जात आहे। अशा पद्धतीने सर्व खरवस खिसून घ्यायचा आहे। आपण इथे पाहू शकता खरवस हा पूर्णपणे व्यवस्थित किसून झालेला आहे। खरवसाचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅस चालू करून कढई गरम होण्यासाठी ठेवत आहे। कढई चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तूप घालत आहे। तूप चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये किसलेला खरवस घालत आहे। ही सर्व प्रोसेस लो टू मीडियम फ्लेमवरती करायची आहे। यासाठी मी गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे। आता खरवस तुपामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। आपण इथे पाहू शकता त्याला आता थोडे थोडे पाणी सुटत आहे। खरवसाला मध्ये मध्ये हलवत राहून हे सुटलेले पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचे आहे। साधारणपणे 5 ते 10 मिनिटात हे पूर्णपणे पाणी आटून जाईल। आपण इथे पाहू शकता पाणी इथे पूर्णपणे आटलेले आहे आणि त्यामध्ये आता मी साखर घालत आहे। साखर घालताना 1 वाटी किसलेला खरवस असेल तर पाऊण वाटी साखर घालावी। तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर 1 वाटी खरवस असेल तर त्याला 1 वाटी साखर घालावी। मी इथे 1 वाटी खरवससाठी पाऊण वाटी साखर घालत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे। आपण इथे पाहू शकता साखर घातल्यानंतर खरवसाला पाणी सुटलेले आहे, ते पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचे आहे।
साधारणपणे 10 ते 15 मिनटं हाय फ्लेमवरती अशा प्रकारे थोडे थोडे मध्ये मध्ये हलवत राहून ते पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचे आहे. आपण इथे पाहू शकता पाणी थोडेसे राहिलेले आहे, ते मी अजून आटवून घेत आहे. इथे मी 4 चमचे विलायची पावडर घालून चांगले मिक्स करून घेत आहे. साखरेचे पाणी पूर्णपणे आटेपर्यंत मी इथे ताटाला थोडेसे तूप लावून घेत आहे, म्हणजे लाडू वळवताना ताटाला चिटकणार नाहीत. आपण इथे पाहू शकता साखरेचे पाणी जे सुटले होते ते पूर्णपणे आटत आलेले आहे. आपण इथे पाहू शकता साखरेचे पाणी हे पूर्णपणे खरवसामध्ये आटून गेलेले आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण इथे लाडू बनवण्यासाठी परफेक्ट रेडी झालेले आहे. ते मी आता डिशमध्ये काढून घेत आहे. डिशमध्ये काढून घेतल्यानंतर ते थोडेसे गार झाल्यानंतर लगेचच लाडू वळायला घ्यायचे आहेत. मिश्रण पूर्ण गार झाल्यानंतर लाडू चांगले वळत नाहीत, त्यामुळे थोडेसे कोमट असतानाच लाडू चांगले वळवून घ्यायचे आहेत. इथे ही प्रोसेस थोडी फास्ट करावी लागते. आपण इथे पाहू शकता मी इथे अशा प्रकारे लाडू बनवून घेत आहे. इथे अशा प्रकारे पहिला लाडू माझा परफेक्ट रेडी झालेला आहे आणि आता मी अशा प्रकारे सर्व लाडू बनवून घेत आहे. खरवसाचा लाडू हा पौष्टिक तर आहेच, पण तो चवीलाही खूप छान लागतो. कलाकंदाच्या बर्फीपेक्षाही चांगली चव या लाडूला येते. तसेच हा लाडू बनवल्यानंतर 15 ते 20 दिवस तो चांगला राहतो. त्यामुळे हे लाडू आपण प्रवासासाठी ट्रिपसाठीही बनवून घेऊ शकतो. आपण इथे पाहू शकता खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने हे लाडू बनवून रेडी होत आहेत. अशा पद्धतीने इथे सर्व खरवसाचे लाडू बनवून रेडी झालेले आहेत. तर असे हे पौष्टिक आणि चविष्ट असे हे लाडू आपण लहानांसाठी, मोठ्यांसाठी, घरातील प्रत्येकांसाठी झटपट करू शकतो. तसेच मुलांना स्मॉल टिफिनसाठी, प्रवासासाठी, तसेच ट्रिपसाठीही हा खूप चांगला प्रकार आहे. तर कशी वाटली आजची खरवसाच्या लाडूची रेसिपी? आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढे परत नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत हेल्दी राहा, आनंदित राहा. धन्यवाद.